नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अक्षय राऊत या विद्यार्थ्यांच्या विश्वसनीय YouTube चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कॉलेज उघडण्याबाबत माननीय भगतसिंगजी कोश्यारी जे की राज्यपाल आहे महाराष्ट्र राज्याचे, त्यांच्यात आणि कुलगुरू महोदयांमध्ये बैठक झालेली आहे। जवळपास 20 कुलगुरू महाराष्ट्रातील हे उपस्थित होते त्या बैठकीला। तर या बैठकीमध्ये नेमका काय निर्णय घेण्यात आला कॉलेज उघडण्याबाबत, तर या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती तुम्हाला देणार आहोत। व्हिडिओ पूर्ण बघा, खूप नॉलेजेबल असा व्हिडिओ राहणार आहे। मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण जर अनअकॅडमीला जॉईन केलेलं नसेल तर लगेच अनअकॅडमीला जाऊन जॉईन करा। बेस्ट प्लॅटफॉर्म आहे MHT CET 2021 साठी। माझा रेफरल कोड जर यूज केला तर 10% तुम्हाला त्यामध्ये ॲडिशनल डिस्काउंटही मिळेल। मित्रांनो, अनअकॅडमी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे द्रुता अभ्यासक बॅच 2021 MHT CET साठी। त्यामध्ये पंकज काळे सर, जगदीश वाघ सर, वसंत गवाळे सर आणि माळी सर आहे। बॅच स्टार्ट होत आहे 1 फेब्रुवारी 2021 पासून। तर लगेच अनअकॅडमीला जॉईन करून घ्या। तर विद्यार्थी मित्रांनो, कालच्या दिवशी माननीय भगतसिंगजी कोश्यारी जे की राज्यपाल आहे महाराष्ट्र राज्याचे, त्यानंतर 20 कुलगुरू, त्यामध्ये अकृषी, कृषी सर्व विद्यापीठांचे कुलगुरू हे सामील होते की नेमकं कॉलेज सुरू करायचं अशी आम्हाला परमिशन द्या। जवळजवळ 20 कुलगुरूंनी अशी मागणी केलेली आहे राज्यपाल महोदयांकडे की 1 फेब्रुवारी पासून आम्हाला कॉलेज सुरू करण्याची तुम्ही परमिशन द्यावी। त्यामध्ये भगतसिंगजी कोश्यारी काय म्हणाले असतील याचा विचार नक्कीच तुमच्या डोक्यात आला असेल। भगतसिंगजी कोश्यारी यांनी हिरवा झेंडा दाखवलेला आहे, म्हणजे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे त्यामुळे की तुम्ही कॉलेज सुरू करू शकता। जी UGCच्या गाईडलाईन आहे, ऑलरेडी UGCच्या गाईडलाईन कॉलेज कशा प्रकारे सुरू करायचे तर याबाबत आलेलं आहे। त्याला तुम्ही धरून हे कॉलेज 50% उपस्थिती ठेवून हे कॉलेज सुरू करू शकता अशी ग्वाही ही मान्य राज्यपालांनी दिलेली आहे। अगोदर उदय सामंत आणि मान्य भगतसिंगजी कोश्यारी यांच्यामध्ये जो वाद निर्माण झाला होता फायनल इयरच्या वेळेस, तर आता तो वाद निर्माण व्हायचं काम नाही, कारण भगतसिंगजी कोश्यारी यांना विश्वासात घेऊन त्यांना मान देऊन हा निर्णय घेण्यात येत आहे। नाहीतर परत ते झालं असतं की परत यांनी थोडंसं काही त्यामध्ये अडचणी निर्माण केल्या असत्या, परंतु असं काही झालं नाही, कारण सर्व विश्वासात घेऊन हे काम चालू आहे। तर कालच्या मीटिंगमध्ये तेच म्हणण्यात आलं। तसेच तुमचे कॉलेज तर सुरू होणारच, त्यामध्ये ज्या व्हॅकंट सीट आहे पूर्ण युनिव्हर्सिटीमध्ये कॉलेजेसमध्ये त्या सुद्धा लवकरात लवकर भरून द्याव्या अशा कुलगुरूंनी सुद्धा मागणी भगतसिंगजी कोश्यारी यांच्याकडे केलेली आहे। आणि त्यांनी सुद्धा त्यांना आव्हान दिलं, त्यांना सांगितलं की सर्व कुलगुरूंना तुम्ही निश्चिंत राहा, या लवकरात लवकर वॅकन्सी फिलअप करण्याचं काम हे सरकार निश्चितच करेल माझ्यातर्फे। तर असं या मीटिंग मध्ये पूर्ण डिस्कशन झालेलं आहे। मित्रांनो, आजचा दिवस खूप इम्पॉर्टंट आहे। आज 31 जानेवारी आहे। आज उदय सामंत सर आणि परत कुलगुरू महोदयांमध्ये परत बैठकीचं सत्र चालणार आहे। नेमका काय या बैठकीमध्ये होतं हे जर अपडेट आली तर संध्याकाळीच मी यावरती व्हिडिओ बनवेल। मात्र राज्यपाल महोदयांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे कॉलेज सुरू करायला, म्हणून युट्यूबला मी मॅक्झिमम कमेंट बघतो की कॉलेज सुरू करू नका। मित्रांनो, 100% तुमचं कॉलेज सुरू होणार आहे। फक्त ज्या SOPs आहे म्हणजे कशा प्रकारे हे कॉलेज सुरू करायचं याबाबत थोडीशी अनिश्चितता आहे। 50% करायचं, 100% करायचं, कशा प्रकारे करायचं हे फक्त थोडं बाकी आणि डेट बाकी आहे। डेट प्रोबेबली जो फेब्रुवारी आहे तो पहिला वीक राहील तुमचा कॉलेज ओपनिंगचा प्रोबेबली। आणि यावरती आणखी लेटेस्ट अपडेट आली तर मी डिस्कस करेलच। मित्रांनो, कोणताही GR पाहिजे असल्यास तुम्हाला ऑल युनिव्हर्सिटीचा माझ्या इंस्टाग्राम पेजला तुम्हाला मिळून जाईल। पूर्ण ऑल युनिव्हर्सिटीचे लेटेस्ट अपडेट माझ्या इंस्टाग्राम पेजला दिलेले असतात। तिथे पूर्ण GRचं मी विश्लेषण करत असतो। त्यामध्ये एवढी परीक्षा कशा होतील, काय होतील याचे सर्व GR माझ्या इंस्टाग्राम पेजला अपलोड केलेले आहे। तिथे जाऊन तुम्ही स्क्रीनशॉट त्याचा घेऊ शकता। भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये। चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशी लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर येत जाईल। धन्यवाद।